गणगणगणात बोते. पूनम्स कुकिंग टेल्समध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण तांबूल बनवणार आहोत. देवीच्या नैवेद्यातील अगदी आवडीचा पदार्थ म्हणजे तांबूल. नैवेद्यानंतर देवीला तांबूल लावला जातो. पानांच्या विड्यापासून हा तांबूल बनवला जातो. आपण इथे आज 31 पानांचा तांबूल बनवणार आहोत. मी इथे कपूर पान घेतलेले आहेत काही, आणि काही हे कलकत्ता पान घेतलेले आहेत. जे पान आपल्याकडे अवेलेबल असतील ते पान घेऊन आपण तांबूल तयार करू शकतो. आपल्याला सर्व विड्याचं सामान लागणार आहे. विलायची, ओवा, लाल सुपारी, सोप, लवंगा, पांढरी सुपारी, चुना, काठ आणि थंडाई थोडीशी. त्याबरोबरच चॉकलेटची वर्मिसेली शेव घ्यायची आहे. चेरीचा खीस, मोठी लाल चेरी, थोडासा खोबरा खीस, गुलकंद आणि इथं रोज पावडर मिळते. आणि त्याचबरोबर चमन चटणी म्हणून असा मसाला मिळतो. ह्याने सुगंध येतो या विड्याला, तांबूलला. पान आपल्याला धुवून पुसून व्यवस्थित कात्रीने कापून घ्यायचे आहेत. देवीच्या नैवेद्याचे तांबूल बनवताना हे तांबूल खलबत्त्यामध्ये पण कुटून घेतात आणि तो देवीला नैवेद्य दाखवतात. पण आपण झटपट पद्धतीने करण्यासाठी आपण मिक्सरला करून घेऊया. या कापलेल्या पानांना आपल्याला थोडंसं चुना लावून घ्यायचा आहे, अंदाजे एवढा. जास्त चुना पण नको आहे आपल्याला. पूर्ण पानांना चुना व्यवस्थित लावून घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला मग थोडासा कात टाकायचा आहे, अंदाजे 2 चिमूट. मी कात ह्या विड्याला पूर्णपणे चोळून घेते आहे. पान कातरून घेतल्यामुळे आपल्याला तांबूल करताना अगदी व्यवस्थित त्याचा एक सारखा चूर होतो. मिक्सरला अगदी व्यवस्थित फिरवल्या जाते. यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे ओवा, 2 चमचे सोप, थोडीशी लाल सुपारी, तुम्ही चिकन सुपारी पण घेऊ शकता इथे, किंवा सुपारी आवडत नसेल तर सुपारी नाही टाकली तरी पण चालेल. थोडीशी मी इथे पांढरी सुपारी घेतलेली आहे. 2-3 लवंगा आणि 2-3 विलायच्या घ्यायच्या आहेत. जास्त नको आहेत आपल्याला. याचे पण आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. विलायची आपल्याला सोलून टाकायची आहे यामध्ये. आणि यामध्ये आपल्याला थोडंसं थंडाई टाकायची. अगदी एकच काडी मी इथे थंडाईची टाकलेली आहे. त्यामुळे पानाला खूप छान सुगंध येतो विड्याला. आणि जवळजवळ 2 ते 3 चमचे इथे गुलकंद टाकायचा आहे. गुलकंद टाकून हे तांबूल आपल्याला व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. यावर मी थोडीशी चमन चटणी घालणार आहे आणि त्याचबरोबर थोडंसं रोज पावडर घालणार आहे. तुमच्याकडे ज्या कंपनीचं अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता. अगदी थोडंसं घालायचं आहे. याने छान सुगंध येतो ह्या विड्याला. आणि त्याचबरोबर चमन चटणी पण अगदी थोडीशी घालायची आहे, अगदी थोडीशी. त्यामुळे खूप छान टेस्ट येते विड्याला. चमन चटणी घातल्यानंतर व्यवस्थित हे तांबूल आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरला 1-2 वेळा बंद चालू करायचं, जेणेकरून विडा अगदी एकसारखा होईल. थोडा जाडसरच विडा हवा आहे आपल्याला. हा आपला इथे तांबूल तयार आहे. यामध्ये तुम्ही चेरी घाला, वरतून थोडीशी सोप, सुपारी आणखी ॲड करा आणि सर्व करा. आवडत असेल तर थोडीशी साखर वरतून घातली तरी पण चालेल. हा आपला तांबूल तयार आहे नैवेद्यासाठी. आता आपल्याला ह्या तांबूलला वेगवेगळ्या पद्धतीने सर्व करायचं आहे. तांबूलचे आपण विडे तयार करू. त्यासाठी मी इथे हे तयार तांबूल घेतलं आहे. तयार तांबूलमध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट घालणार आहे. जे अवेलेबल आहेत तुमच्याकडे ते घाला. मी इथे काजू, बदाम आणि पिस्ता घातलेला आहे. त्याचबरोबर थोडंसं खोबऱ्याचा खीस घातलेला आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खोबऱ्याचा खीस तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आणि यामध्ये आपल्याला जवळजवळ 1 ते 2 चमचे गुलकंद घालायचा आहे. गुलकंद घालून व्यवस्थित सगळं मिक्स करायचं. गुलकंद घातल्यामुळे आपल्याला या तांबूलला एक छान प्रकारे बाइंडिंग येतं. याला पुन्हा एकदा मिक्सर लावायचं आणि मग आपल्याला ह्याचे छान छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे आहेत. मिक्सरला न फिरवता पण जर तुमचे बाइंडिंग करून बॉल तयार होत असतील तर तुम्ही मिक्सरला नका फिरवू, आणि नाही जर बॉल तयार झाले तर मिक्सरला फिरून अशा पद्धतीने ह्या तांबूलचे आपल्याला इथे बॉल्स तयार करायचे आहेत. आणि मी इथे हे बदामी शेपमधलं कटर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे तांबूल असं टाकून व्यवस्थित त्याचा बदामी आकार काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी विड्याच्या पानांना पण याच आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे. विड्याची पानं आपल्याला बदामी आकारामध्ये कट करून घ्यायची आहेत. विड्याचे कट केलेलं पान, त्यावर आपण केलेलं हे तांबूल आणि वरतून पुन्हा दुसरं कट केलेलं विड्याचं पान आपल्याला चिटकवायचं आहे. त्यावर मी थोडंसं गुलकंद लावून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे याला आपण चिटकवून घ्यायचं आहे. व्यवस्थित चिटकवल्यानंतर छान त्याला बाइंडिंग येतं आणि छान असा विडा तयार होतो. हा विडा आपल्याला आणखी डेकोरेटिव्ह करण्यासाठी आपण याला खोबऱ्या खिसामध्ये पण डिप करू शकतो. अशा प्रकारे चेरीचा खीस पण मिळतो. यामध्ये पण आपण ह्याला डिप करून ठेवू शकतो. वरतून सिल्वर बॉल्स आणि चेरीनी याला आपण डेकोरेट करू आणि सर्व करूया. हाच तांबूल आपण वेगळ्या पद्धतीने सर्व करू. तांबूलचा आपण बॉल तयार करून घेऊ आणि याला आपण सिल्वर पेपरनी पूर्णपणे कवर करूया. वरतून आपण याला थोडंसं काजू, बदाम तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्सनी असं चिटकवून घ्या आणि याला तुम्ही अजून वेगळ्या पद्धतीने असं सर्व करू शकता. मी खाली एक सुपारीचा तुकडा ठेवलेला आहे. त्यावर हा आपण डेकोरेट केलेला बॉल आणि वरतून पुन्हा सुपारीचा तुकडा आणि चेरीनी अशा पद्धतीने पण आपण हा विडा डेकोरेट करून सर्व करू शकतो.
हेच तांबूल आपण अजून तिसऱ्या पद्धतीने सर्व करू. त्यासाठी मी थोडंसं शुगर सिरप आणि थोडेसे चॉकलेटची शेव घेतलेले आहे. तांबूलचे बॉल्स करून टूथपिकमध्ये टाकलेले आहेत. याला आपल्याला शुगर सिरपमध्ये डीप करायचं आणि चॉकलेट शेवमध्ये डीप करून वरतून सिल्वर बॉल्स टाकून याला आपल्याला सर्व करायचं आहे. अशा पद्धतीने वरतून चेरी लावल्यावर पण खूप सुंदर दिसतात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे डेकोरेशन करू शकता. तांबूलचे वेगवेगळे प्रकार तयार केल्यानंतर याला तुम्ही फ्रीजला ठेवा आणि आयत्या वेळेवर थंडगार सर्व करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.